नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. आपण आजची रेसिपी दाखवणार आहोत मिसळ पाव. अगदी आपला महाराष्ट्रीयन प्रकार, झणझणीत मस्त. आणि सुरुवात म्हणजे करायची की थोडीशी गॅप पडली की माझे जे परदेशातील मित्रमैत्रिणी आहेत ते एवढे उत्सुक असतात की कधी रेसिपी टाकणार आहात आणि तुम्ही का रेसिपी व्हिडिओ टाकत नाही आहात. तर सांगण्याचं आहे की ते रेसिपी बघतात आणि तिकडे त्यांच्या इथे ते शोधण्याचा प्रयत्न करतात किंवा घरी बनवतात आणि तसे कॉमेंट्स पण मला आलेले आहेत. तर खूप छान वाटतं की अनोळखी माणसं आहेत पण आपल्या परिवारात सामील झालेली आहेत आणि इतक्या उत्सुकतेने आपल्याला बघत असतात, ते फॉलो करत असतात आणि अशांसाठी करणं खूप मस्त वाटतं एकदम. आणि आपण आज मिसळपाव करणार आहोत, अगदी आपला महाराष्ट्रीयन पदार्थ. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण मोड आलेली मटकी घेतलेली आहे. कोणत्याही कडधान्याची उसळ केली तर चालते आणि जर आपली घरात भाजी उरलेली असेल तर त्यापासून पण आपण मिसळ आरामात बनवू शकतो. तर ही मोड आलेली मटकी आहे आणि आपण त्याची उसळ करणार आहोत. त्याच्याआधी आपण थोडी बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. साधी पिवळी आपल्याला बटाट्याची भाजी करायची आहे. तर एवढ्या मटकीसाठी मी 2 बटाटे उकडून घेतले आहेत. थोडंसं तेल घालायचं आपल्याला. आपली भाजी झालेली आहे, आपण काढून घेऊया आणि याच्यातच आता आपण उसळ बनवूया मटकीची. आपला नेहमीचं नॉर्मल जसं तेल वापरतो तसंच वापरायचं. आपल्याला तवंग बिवंग काही तेलाचा ठेवायचा नाही आहे. राई जिऱ्याची फोडणी करूया. कढीपत्ता आहे थोडा आणि आलं आणि लसणाची पेस्ट आहे, किसून घेतलं तरी चालेल. छान खमंग परतून काढायचं आहे व्यवस्थित. आणि मग आपण यात बारीक चिरलेला आहेत थोडे टोमॅटो परतून काढले की आपण हे सर्व मसाल्यांचा डबा बघा माझा, की याच्यामध्ये सगळे मसाले आपण व्यवस्थित भरून ठेवले की अगदी घरात आपण नसू तरी बाकीच्यांना वापरायला एकदम सहज सोपा पडतो. हळद आहे अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, अर्धा चमचा मालवणी मसाला आहे. जो कुठला मसाला आपल्याकडे असेल तो वापरला तरी चालेल. हा आहे थोडा गरम मसाला, धणा जिरा पावडर आहे आणि थोडासा गोडा मसाला आहे. आपण यात कोणतंही वाटप घालणार नाही आहोत. कांदा आणि टोमॅटोच्या ग्रेव्हीवरच आपण ती उसळ करणार आहोत. केली पुन्हा एकदा सांगते, कोणतंही कडधान्य चालतं जे आपल्या घरामध्ये भाजी जरी उरली असेल तर त्याची पण आपण मिसळ बनवू शकतो. आता मटकीने कशी ॲसिडिटी होते त्याच्यामुळे आपण चिंचगुळाचा कोळ पण ह्याच्यात घालणार आहोत भाजीत आणि मिसळला छान मग आंबट गोड अशी चव येईल की चिंचगुळाचा कोळ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालूया. आपण पाणी घालूया. आपल्याला पातळ करायची आहे त्याच्यामुळे आपण 1 ग्लास जवळ पाणी घालूया. झाकण ठेवून मस्त शिजवून घेऊया. अशी आपली मटकीची उसळ झालेली आहे. सगळ्यात प्रथम आपण बटाट्याची भाजी खाली टाकणार आहोत. त्याच्यावर आपण मिसळ टाकून घेऊया. थोडं दही पण मी घेतलंय मिसळवर खायला. आणि आता आपण ह्याच्यात थोडीशी चिंचगुळाची चटणी टाकूया, थोडी आंबट गोड अजून चव यायला मस्त अशी. ऑप्शनल आहे पुदिन्याची चटणी, ती पण आपण थोडीशी टाकूया. आता आपण हा फरसाण घेणार आहोत, अगदी नॉर्मल बाजारात मिळणारा. हा कमी तिखट असतो आणि थोडा जाडा असतो. आणि सगळ्यात वर शेवटी भरपूर असा कांदा. थोडी गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर घालणार आहोत. मस्त मिसळपावची आपली रेसिपी तयार झालेली आहे. मस्त झणझणीत चमचमीत अशी मिसळपावची रेसिपी तयार झालेली आहे. आपले नरम पाव जे असतात ते त्याच्यावर खाऊ शकतो. अगदी घरात ब्रेड असेल तर त्याच्यावर पण चालेल खाल्लं तरी. तर रेसिपी आपली नक्कीच भन्नाट झालेली आहे आणि अख्ख्या जगभरात आपल्या हे होतात आहेत, रेसिप्या पोचतात आहेत आणि खूप छान छान कॉमेंट्स येतात आहेत त्याच्यावर. तर नक्कीच या मैत्रिणीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.